श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी बोल. अहो, कोणी साखरीच्या गोडव्यावर शंका घेतली म्हणून काय साखर कडू होत असते का? नाही ना. अगदी तसेच आहे. स्वामी हे स्वामीच आहे. हो, स्वामी हे स्वामीच आहे. स्वामी ही असीम, स्थिर, शाश्वत अवस्था आहे. कारण स्वामी हे स्वामीच आहे. बस, ह्यापेक्षा दुसरा शब्दच नाही. ह्यापेक्षा दुसरा शब्दच नाही. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराजोगिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्त वत्सल भक्ताभिमानी अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.